त्यावेळीचा विचार करा ही सगळे इथंच राहता मृत्यूकाळी तेव्हा कोण आहे मृत्यूकाळ म्हणजे चार दुःखाचं एकत्रीकरण त्याला म्हणतात मृत्यूकाळ चार दुःख येतात जिजा मृत्यूच्या वेळेला कोणते चार अनुताप मोह विश्लेषण आणि आगामी ही सांगायला वेळ लागतो त्यांचे रेल्वेच्या डब्यासारखे एकाला एक चिकटून येतात अनुतापाचं म्हणजे त्याला खाली टाकावं लागतं मरायच्या वेळेला मग त्याला संपूर्ण चित्रपट जीवनाचा दिसतो बरं का शेजू महाराज आणि मग त्याच्या लक्षात येतं देवा 85 वर्षाचा झालो पंढरपूर पाहिलं नाही हा अनुताप काय जन्मा येऊन या केली त्या जोडी आणि हाची घडोघडी चित्ता येतो आठव याच नाव आहे अनुताप जन्म पहिलं मग मोह जन्म आता हे इथंच राहणारा स्त्री पुत्र धन होते दुःखाशीच कारण हे मोह जन्म विश्लेषण म्हणजे ताटातुटीच जीव जाण्याचा प्रयत्न करतो शरीर त्याला धरू धरू ठेवतं आपण म्हणतो जीव जात नाही जीव जात नाही अरे एवढी मैत्री जगात कोणाची नाही तुम्ही बाकीच्यावर विश्वास ठेवा नका ठेवू पण ही मित्र आहे खरे दोन जीव आणि देह एकमेकाला सोडत नाही मरेपर्यंत आता तुम्ही दोघही आला का नाही कीर्तनाला तर चुकून जीव राहायला बनल्या का शरीर राहलं जीव कीर्तनाला जिथे जाईल तिथे दोघे असतात फासावर जाताना सुद्धा परिवार राहील याकूब मेमनला फाशी आमच्या नागपूरला झाली त्याचा परिवार मुंबईला होता पण फासावर दोघे गेले त्याचा देह त्याचा जीव शेवटच्या श्वासापर्यंत सोडत नाही एकमेकाला एवढी मैत्री आहे म्हणून जीव जाताना शरीर धरू धरू ठेवत जाऊ नको जीवा का 70 वर्ष त्या बंगल्यात राहलो तू गेल्यावर माझा परिवार बंगल्यात 7 तास नाही ठेवायचा माझं खोटं असेल तर मरून पाहतो बाहेर उभे असतात ना उदास झालेले सगळे का कशा करता उशीर सगळ्यांची चर्चा आहे का तुम्ही बाहेर प्रेत घरात असते चर्चा बाहेर बिना नाश्त्याचे आलेले असतात वैतागून गेलेले असतात अशोकराव उशीर कशा करता ज्याला विचारलं तुमचं मुलगी यायची म्हणतात बो ते वैतागूनच बोलत मुलगी कुठून दिल्ली अरे काय पागल झाला का पण दिल्लीहून मुलीची वाट पाहिजे डेड बॉडीचं काय होणार मग शेवटचं एक किंवा 2 मिनिटाचा पाहुणा असतो तो मरताना ते लक्षण इकडून पाय थंडगार पडलेले पाय थंड पडलेले उष्णता छातीमध्ये कंठात प्राण वाचा गेलेली पापण्या खालच्या वल्या झालेल्या पापण्यानं हलवणे कतरी लागलेली वर पाहत समजायचं 1.5-2 मिनिटात जात आहे त्याला आगामी म्हणतात म्हणजे अनुताप मोह विश्लेषण आणि आगामी हे 4 दुःखाचं एकत्रीकरण मरण आहे ते सारखं वर पाहत त्याला ते दिसतात आलेले हा ये मधू चला उरका आले दिवस झाले उरका तिकडे पाहत बरं रडता येत नाही फक्त पापण्या बोलल्या होतात बोलता येत नाही वाचा गेलेली असते प्राणकंठात आलेला असतो मग ते सारखं तिकडे पाहत
ते त्याला दिसतात, यमदूत फक्त दोघांना दिसतात, गावातल्या कुत्र्यांना दिसतात, ज्याच्या करता आले त्याला दिसतात. कुत्र्यांना काल स्वर्गारोहण प्रसंग वाचा, पांडवासोबत धर्मराजासोबत कुत्र गेलं स्वर्गापर्यंत, तिथून ते स्वर्गात पुण्य संपल्यामुळे यमपुरी पासूनच आलं वापस, पण यमदूत बघून आलं कुत्र, त्याला यम पाहण्याची दृष्टी आहे, कुत्र्यांना यमदूत दिसतात म्हणून ज्या दिवशी यमदूत गावात येतात त्या दिवशी कुत्रे भुंकत नसतात, त्याला विवर्णे म्हणतो आपण, विवर्णे. तिथे मागचं कारण शोधा, त्यांना यमदूत दिसतात पण ते भयानक स्वरूपाचे असल्यामुळे घाबरतात कुत्रे, त्यांची बोबडी वळते, भुंकता येत नाही, बोबडी वळल्यामुळे वो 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 करतात, त्याला विवर्णे म्हणतो आपण. एखादा भित्रा माणूस संडास मध्ये गेल्यावर झुरळ दिसलं तर झुरळण्यामुळे ते झुजू करतो दरवाजा कडून बाहेर टाकत, तसं कुत्र्याचं सांगतो मी, असं विवळणे. लहान पिल्ल्यापासून माकाऱ्या कुत्र्यापर्यंत सगळे कुत्रे विवळतात. माझं छोटं असतं तर त्या दिवशी माकाऱ्या माणसांची चर्चा ऐका, दिडकींचे दोन म्हातारे, एक 95 म्हातारं काठी फेकत 92 म्हाताऱ्याजवळ जात, आबाजी काय खात्या, अरे कुत्रे रडायला लागले गावात, कोण बिमार आहे जास्त, हे दोघं सोडून चालवता समजायचं मधून आले ते कुत्रे, कुत्र्यांना दिसतात अथवा ज्याच्या करता आले त्याला दिसतात. मग ते सारखं वर पाहत काळे कुठं निर्दय निघतो निर्घट ते आपणात बांधून घट्ट फरफरा ओढत ते बिगड मार्गे काढे कुठे खाई खाई खड्डे मोठे दंपती सर्प विंचू कुठे ऊर्ध्व मार्गे ओढत हिंसपासून लस्क तोडते क्रूर गिराड बोचणी खाते रक्त बंबायचे आणि ते दया कोणा येईना दूर राहिली नाती गोती राजे वैभवती संपत्ती पडला येम दुता हाती असाही आणि एकटा आणि तिथं उभं केल्या जातं. मग चित्रगुप्त असतो लिखाण कामावरचा, यम धर्म म्हणतो काढा याचं लिखाण, मग चित्रगुप्त सगळे वाचून दाखवतो लय वाईट काय, श्रावण महिन्यातल्या शेवटच्या सोमवारी सुद्धा शुद्धीवर नव्हतं इथलं सांगतोय मी. आणि मग यम धर्म विचारतो अरे केशवासी चुक संगती. आणि मग त्याला तो ते यमदूत दोन हात धरतात दोघ त्याच्यावर चालवतात, खैराचं निखारे असतात, असीपत्र तारू, असीपत्र म्हणजे खिळ्याचं वन, खिळ्याचं तीक्ष्ण खिळे, आरपार घुसतात पायात, छिद्र पडतात पायाला, तिकडून हात धरतो एक इकडून हात धरतो त्याच्याहून चालवतात, छिद्र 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 पायाला पडले की मग खैर नावाच्या लाकडाचे निखारे मग त्याच्याहून चालवतात, असं पत्र तारू खैराचे इंगळ काय म्हणते काय बाबा माता भेटला हात धरतो इकडून यक इकडून यक, कोणाचा हात धरतो, डेड बॉडी तर आम्ही इथे नेली पत्र्याच्या शेडमध्ये, हो ते बरोबर आहे तुमचं, ते तुमच्यासाठी ठेवलेली असते अंत्यसंस्कारासाठी ही डेड बॉडी नातलगाच्या ताब्यात, पण जीवात्मा त्याच्यातला गेल्यानंतर तिथे एक शरीर मिळतं, तिथं शरीर मिळतं, खर्च करू नका आपोआप मिळतं, फक्त मरून पहा माझं फोटो असू तर डॉक्टर मंडळी या इथे, तुम्ही घरचा किती श्रीमंत असा आणि आजारी पडा आणि औरंगाबादच्या हॉस्पिटलमध्ये जा, किती हजार रुपयाचा तुमचा ड्रेस असला तरी काढून ठेवावा लागतो, तिथला गाऊन घालावा लागतो, गाऊन तसा तसा तिथं तयार आहे वर, फक्त मरून पाहतो तिथं फरक एवढाच आहे, वेदना एवढ्याच होत्या, फक्त ते पूर्ण भोगेपर्यंत ते जिवंत राहते एवढंच, म्हणून अशी पत्र तारू खैराचे इगड निघता ती जोड तैल पापी, आणि मग तिथून काढला की त्या तेलाच्या पाकात टाकतात त्याला, आणि त्याच्यातून काढल्यानंतर तप्त भूमीवरी चालवती पायी टाकलेल्या जमिनीवरून चालवतात, आणि चालून झाला म्हणजे लाल झालेला लोखंडाचा खांब असतो त्याला कवटाळतात, प्रमाण पाहतो खैराचे
तेव्हाचा प्रश्न आहे, तेव्हा तुझा सगळे करायचं आहे याची कल्पना शास्त्रीजींना आहे. एक मिनिट माझा पूर्ण नसतो, फक्त वशिला लावून म्हटलं की 10:30 सुरू करू, मग 12:30 ठीक आहे. जवळचे ना प्रवास बरोबर आलो तर एकदा संप्रदायपूर्वक भजन घेऊ, 12:30 बरोबर आपण मोकळे करू. नंतर पुढचे बरेच मोठे कार्यक्रम आहेत, ते सगळे शास्त्रीजी सांगतील, त्या निवेदनानुसार पुढचं सगळं होणार. एकदा त्या माऊलीसाठी आपण सगळ्यांनी हात वर करा. सत्यभामा माऊली स्वर्गातून पाहत असल, माझ्या नातवानं जावयानं लेकीनं मालकानं केवढा मोठा उत्सव केला, तिच्या डोळ्याला आनंद असून त्या धारा लागल्या असं. एकदा सर्वांनी एका तालात पण भाषणाच्या टाळ्याने ठोकायच्या भजनाच्या. महाराजच्याकडेच माहीत असेल
तेव्हा तुझा रक्षिता इथपर्यंत आलो होतो असं म्हणतो मी. बारा वाजून गेले, कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे, तुम्हाला काय वाटलं आम्ही काय आकाशातून पडलो? आम्हाला दीदी आहे, भैया, मम्मी आहे, डॅडी आहे. अरे हे फक्त तोपर्यंत आहे. माझ्या बाप
नाथांची ओरी माय बापाची पडो वाट बाळाचा सोशल कंठ पण स्त्रियेशी होईल हृदय स्फोट किती लल्लाट तेने दुःखे मी मेल्यावर बायको नाही जगायची महाराज किती लल्लाट स्त्रियेशी होईल मायबाप जाऊ द्या मायबाप नाही येणार उपजला ना पण पत्नी मात्र जिवंत राहणार नाही नामदेव महाराज म्हणतात तू फक्त मरून बस तिची काहीच करू नको तू फक्त मरून बस काही समाजामध्ये ते केस ओपन करण्याची पद्धत आहे माहिती आहे केस स्त्रियांचं सौंदर्य आहे पण पती मेल्यानंतर ती जवळ कमी झाली ते केस ओपन करताना घसा घसा रडते तेही केस देता रडत असे तिला सर्वस्व स्वामिनी म्हणविसी कांता तेही केस देता रडत असे सर्वस्व स्वामिनी शब्द काय घातला काही काही घरी हे अनुभव येतात त्यात आमच्या सप्ताहाच्या मंडळाला जास्त अनुभव येतात बरं का शेजू महाराज सप्ताह महिनावाला मग पावती बुक छापून आणायचं हनुमंताच्या मंदिरात मस्त झाले देवळी खिडकींचे नाही तर लोक म्हणायचे हे चालू आहे का बर बर ते होते ते त्यांच्याच मनात आहे दत्ताचे आणि हनुमंताचे आणि ते आपलं थोडंच आहे त्यांच्या मनात आहे म्हणून तुमच्याकडून करून येतात ते एवढंच आहे मनात त्यांच्याच आहे नाही तर म्हणायचे पूर्वी हे कसे येशीच्या रूम मध्ये राहतरी यायचा मारुती उडाय आता जसे मारुती बुवा म्हणतात मला ऐश्वर्यात ठेवलं आणि तुम्हाला त्याच्या डबल ऐश्वर्यात ठेवतो गिरीकींच्या लोकांनी काय ताकद आहे दोन हातानं घ्यायची सगळे दैवत जर हजार हातानं तुम्हाला बिरकींच्या लोकांना द्यायला तयार झाले ताकद आहे पदर फाटेपर्यंत मिळणार तुम्हाला धनाची शुद्धी कशा नाही दानानं चतवार हे चाललं वाढतो का कीर्तन जायला बाजूला ही चिठ्ठी आली का मी बिरून जातो पण सांगतोच चतवार धनदायाद धर्माग्नि नृपतस्करः कस्याम च सावमानेन कुप्येति त्रय बांधवाः हे संपत्तीचे चार वाटेकरी आहेत त्यातला मोठा भाऊ धर्म आहे दोन नंबरचा भाऊ अग्नी आहे तीन नंबरचा भाऊ राजा आहे आणि चार नंबरचा भाऊ चोर आहे असं समजू नका पठ्ठा माय बापाला एकटाच आहे अरे चौघ चौघ आहे वाटेकरी पण कोण चौघ चार भाऊ मोठा धर्म दोन नंबरचा अग्नी तीन नंबरचा राजा आणि चार नंबरचा चोर हे सख्खे भाऊ आहे पण जेव्हा मोठ्याचा अपमान होतो तेव्हा तिघ बदला घेतात हे सूत्र लक्षात घ्या कश्याम जष्ट अवमानेन कुप्येति त्रय बांधवाः थोरल्याचा अपमान झाल्यावर धर्माचा अपमान होतो ज्या संपत्तीत धर्म घडत नाही आणि मग तिघ रागावतात त्या धनाला दोन नंबरचा भाऊ अग्नी आग तरी लागल आगीतून वाचलं तीन नंबरचा भाऊ राजा तरी ताब्यात घेईल आणि त्यातून राहिलं तर चौथं धाकट चोर चौथा भाऊ ते तरी पळव म्हणून धनाची शुद्धी दाना नाही तुम्ही हनुमंताच्या मंदिराला 1000 रुपये दिले ना हनुमानजी गदा घेऊन फिरतो बंगल्याच्या भोवताल रात्रभर माझा दाता झोपला आहे त्याच्या संपत्तीला धोकायला धनाची शुद्धी दाना न होत असते आता हे दत्त मंदिर आहे ना शेजू हे होतात होणार आहे होणार आहे दत्त मंदिर जीर्णोद्धारासाठी सुरू झालं का काम सडन हाताळी मदत करायची त्याला जसं जमल तसं मर जाओ मगो नाही अपने तनके काज परमार्थ के कारण मोहे ना आवेला नाही का कुंटे साहेब आपल्यासाठी मागायचं नाही पण देवासाठी लाजायचं नाही कारण एवढंच राहणार आहे तुम्ही किती करा प्रपंचाच याची टोपी त्याच्या डोक्यात त्याची याच्या दोघाची आपल्या डोक्यात घाला तरी तुमचा एकुलता एक मुलगा तुमचा दावा घालेल याची खात्री नाही पण गिरकींच्या किती पिढ्या जातील या मंदिरात डोकं ठेवून दर्शन घेताना हयात पिढीचं नाव घेतील की पूर्वजांनी केवढा ठेवा करून ठेवला आमच्या याला म्हणतात उद्यमती उरे उद्यमती उरे
मैत्री सरे सूरत से किरण बड़ी बिना पंख उड़ जाए। सूरत न्यायची असेल संभाजी नगरला तर काळ्या पिवळ्याची तुम्हाला 50 रुपये मागतं। 50 संभाजी नगर 50 सूरत संभाजी नगर ही 3.5 हाताचं शरीर। संभाजी नगरला न्यायला 50 रुपये लागतात। कीर्ती बिना वाहनानं दिल्लीला जात असते हे लक्षात ठेवा। सूरत से किरत बडी बिनपंख उड जाय। सूरत तो जाते रे ही जाणार आहे पण मंदिराच्या रूपाने ही हयात पिढी बिडकींची अमर झाली लक्षात ठेवा। उत्तमाची उडे कीर्ती मागे आता दत्त मंदिर होते तिथून म्हणलं आम्ही सुखदेव राय तिथून हे आमचं सप्ताचं मंडळ महिना भर्यावर आला सप्ता मी शुद्धो राय गणे तिथून गेलो बाजूला चिठ्ठी मग पावती हनुमान मंदिरात पूजा केली पावती बुक आता का रे कुठं चालता मान झाला पाहिजे पहिल्या घरीच असं चला मग चांगलं घर निवडते ते त्या गावातले घर माहिती असतात त्यांना चांगलं घर मोठं घर आले या या चहा घ्या कॉफी घ्या उपीट घ्या कांदा पोहे सगळे झाले कसं काय अहो सप्ताह महिना वर्यावर आला कल्पना आहे चांगले काम करता भावा मला मरायला फुरशत नाही तुम्ही खूप चांगले काम करता किती आहे आमच्याकडे 11,000 रुपये हे पहा काही देवानं कमी केलं नाही आपल्याला भरपूर दिलंय लाजू नका भरपूर खर्च आहे नाही 11,000 ठेवले आहे ठीक आहे पैसे घरीच आहे काही अडचण नाही मग द्या ना पुन्हा हेल पडा कशाला तेवढीच अडचण आहे का ती पैठणला गेली याला म्हणतात सर्वस्व स्वामीनी मनविषयी कांता चाललं तर पैठणला गेली तिला येऊ द्या म्हणून विचारून देतो म्हणून बाई बाई सब कोई कहे बाबा कहे ना कोय क्योंकि बाबा के घर में बाई करे सो होय याचं नाव आहे सर्वस्व स्वामीनी मनविषयी कांता आपण शेवटच्या दिवशी तेही केस देता मरण का जन्म झालाय म्हणून जन्म झाला म्हणून मरण आहे मरण म्हणून यमाची यातना आहे ज्याला शरण जा म्हणतोय ते जन्माची कारण संपवतो कारण संपलं की कार्य संपते कारणाच्या नाशात कार्याचा नाश होतो कुठं जाला तुम्ही नागपूर धोतर जोडा आणाल का धोतर जोडा आणू ना एक विनंती आहे बोला ना आळवे मुठे धागे नको धोतरात असं मग जोडा भेटल जोडा काय भेटायचं आळवे मुठे धागे काढल्यावर धोतर राहतच नाही म्हणजे धागा हे कारण आहे आणि कापड हे कार्य आहे कारणाचा नाश केला की कार्याचा नाश होतो जन्माची कारण काय मीपणा वासना कर्म अगा कर्मे जरी उरावे तरी ते सुखदुःखी पडावे तयाचे भोगावया यावे देहा एका जन्म घेणे लागे वासनेच्या संगे मग ज्याला आम्ही शरण जा म्हणतो ना तो सगळी जन्माची कारण संपवणार विष्णुदास Oh,
असं वाटतं का दोन टाइम कीर्तन या भागात करावं? अगदी ज्ञानेश्वरीची ओवी आणि ते प्रमाण नामदेवाचं भाषांतर जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण विष्णुदास नामाचा शरण झोपली जन्म मरण नाही नाही यमाचे वरंड पैसे माथा तेव्हा तुझं रक्षिता कोण आहे ज्या माऊलीच्या स्मरणार्थ हा कार्यक्रम आहे. सत्ते महामावाई जनार्दन जी हाडे सर्वांनीच मन लावून हा कार्यक्रम भागवा भागविण्याच्या आमचे शास्त्रीजींचं मार्गदर्शन कुठपर्यंत आले कालपासून चाललंय कुठपर्यंत आले म्हणजे कुठपर्यंत एवढ्या पण 10 लाख जिंकिंगला येत सवयीप्रमाणे नाही नाश्ता करायचा आहे ते सोन्याचे दुकानदार उल्लेख त्यांच्याकडे नाश्ता मग जेवण आम्ही जिथं 8 दिवस तो बरोबर झालं नियोजन पुन्हा अशोकरावने एक वेल्डिंग लावून ठेवलं मग ते करू ते करून मग ते किती गावचं एक वेल्डिंग आहे मग शास्त्रीची संस्था आहे त्यानंतर उस्मानाबादचं कीर्तन आहे रात्री आजचंच सांगतोय सगळं तुम्ही काय काळजी घेणार मला तेवढं वेळ सांभाळायचे मला वाटते अजून 5 मिनिट आहे आमच्या हक्काचे. तर मी सांगितल्याप्रमाणे कोण म्हणतंय मुलंच नाव चालवतात किंवा मुलंच नाही हे पहा जावाई मुलासारखेच त्या दोन्ही लेकी मुलासारख्याच नातूही मुलासारखे सगळे मुलंच समजा ना त्या माऊलीची तेवढा आनंद त्या माऊलीला होत असेल तो विकास असेल मनोज असेल नंदकुमार पेरेन कृष्णराव गुरुबेन आलताई शिलाताई बरोबर आहे का चुकलं हो तेच म्हणतोय वाचलं बिघडून जातो नंद आपलं हे जनार्दनजी माधवराव जी हाडे सर्व परिवाराच्या वतीनं सुंदर कार्यक्रम हे पहा जोपर्यंत आई असते ना आता या दोन्ही मुलींना त्याची उणीव 1 वर्षापासून जाणार आई असते तोपर्यंत महत्व कळत नाही आई आई गेल्यावर ते पहा मायबाप मातारपणचे म्हणजे देवाऱ्यात लावलेली पंती असते फार प्रकाश नसतो शेजू महाराज पंतीचा फार प्रकाश नसतो पण ती पंती अख्ख्या घराचं मंदिर करते हे लक्षात ट्यूबलाईटचा प्रकाश असेल माय न बाप ही पंती आहे देवघरातली एकदा पंती विजली की त्याच म्हणजे मंदिरातून देवीची मूर्ती काढल्यासारखा प्रकार होऊन जातो मग केवढाही मोठा फोटो लावा ती मजा लागते नाहीतर आता त्या अलकाताई असेल शिलाताई असेल वयमानावर असते का माहेरचा आनंद लेखी आल्या म्हणजे खरा आनंद मायला होतो वय किती असू द्या तिथंच थांब बेटा तिथंच थांब घरात जाईल माय दुर्गीतल्या भाकरीचे 2 तुकडे तांब्यात पाणी आणि मग लेकीच्या पुढे येऊन एक तुकडा भाकरीचा उजव्या भागाला फेकल एक डाव्या भागाला फेकल मग तोंडावून हात फिरून कडा कडा बोट मोडून आशीर्वाद देईल जन्मभर सुखाची राय म्हणाल हा आनंद संपला एवढा लक्षात ठेवा. आता कौनसी है वो चीज जो यहाँ नहीं मिलती सब कुछ मिल जाता है लेकिन माँ नहीं मिलती सर्व मिले परंतु पुन्हा न मिळे आई गए हुए कभी आते नहीं हमें भी मालूम है लेकिन हर साल उस दिन उनकी याद आती है याचं नाव पुण्य स्मरण. तेव्हा कृष्णराव जी बोर्डे पेरे असतील त्यांची मुलं असतील मनोज विशाल अलकाताई शिलाताई या सर्वांनी एकत्रित येऊन हा अतिशय सुंदर कार्यक्रम ज्यांनी कोरोना काळामध्ये जीवाची पर्वा न करता सेवा समाजाची केली ते कर्मचारी पोलीस कर्मचारी असेल वैद्यकीय शास्त्रातील असतील डॉक्टर लोक असतील त्यांचाही सन्मान सत्कार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खऱ्या अर्थाने ज्यांची दखल घ्यायला पाहिजे त्यांची दखल या परिवाराने घेतली त्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो. आणि इथे युनायटेड सिग्मा हॉस्पिटल औरंगाबाद येथील तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये सर्व रोग निदान कोणताही रोग कोणाचाही असू द्या विनामूल्य त्याची चौकशी सेवा
पारयमाराय पासून सगळी व्यवस्था या ठिकाणी आहे, त्याचाही सर्वांनी लाभ घ्यावा। माझ्यापेक्षा आमचे शास्त्रीजी ते सविस्तर सांगतील, मी एकच मिनिटात सगळे करतो। ज्ञानेश्वर माऊली जय विठ्ठल, मी तुम्हाला खाली बसवतो, बसलेल्यांना विनंती करतो उठू नका, गमली मराठी, त्यानंतर मग शास्त्रीजी बोलते। ज्ञानेश्वर